नमस्कार, मी वैशाली स्वाद किचनच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज काय झालं आहे, आज मी शाळेत गेले होते। तुम्हाला माहितीच असेल, आता जून महिना चालू झाला म्हटल्यावर शाळेचा नवीन अभ्यासक्रम सुरू झाला। तर आज मी माझ्या मुलींच्या शाळेत गेले होते त्यांची विचारपूस करण्यासाठी की नवीन अभ्यासक्रम काय आहे म्हणून। तर त्याच्यासाठी गेली असताना काय होतं, तर तुम्ही म्हणाल की ही शाळेचं काय सांगते, रेसिपी बनवायची, रेसिपीचं आहे तर तू शाळेचं काय सांगते। तर आपली रेसिपी जी आहे ती शाळेच्याच लगतची आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे सगळं सांगते। तर मी शाळेत गेल्यानंतर माझं काम झाल्यानंतर मी बाहेर आले, त्यावेळेला मला माझ्या शाळेची आठवणी आली की मी शाळेत असताना काय करत होते। तर शाळेत असताना आपल्याला बाहेर, तुम्हाला गेटच्या बाहेर तर तुम्हाला माहिती आहे, चिंच बोरं घेऊन बसलेली असायची ते टोपलीवाले। तर तसाच एक प्रकार अजून असायचा त्यात, तर हे गुलाबजामुन असायचे। त्याच गुलाबजामुनची मी रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे, हे गुलाबजामुन। आणि हे गुलाबजामुन बघून तुम्हाला सुद्धा तुमच्या शाळेची जर आठवण आली असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा, मी तुमचे कमेंट्स नक्की वाचेन। तर चला बनवूया गुलाबजामुन। गुलाबजामुन बनवण्यासाठी बघा, मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि 2 चमचे मी उडदाची डाळ घेतलेली आहे। हे दोन्ही मिक्सर आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 तास भिजत ठेवायचं आहे पाण्यामध्ये। तर हे तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेलं की मी केवढी डाळ आणि केवढे तांदूळ घेतले आहेत, तर मी 3 तास पाण्यात भिजत ठेवलेले। तर हे बघा, हे दोन्ही मिक्स करून मी 3 तास मिक्सर पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेले आहेत। आता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे, बारीक पेस्ट करायची याची। तर मी हे आता वाटून घेते। हे बघा, आपलं मिश्रण वाटून झालेलं आहे। हे एवढंच घट्ट ठेवायचं आहे, जास्त पाणी टाकून आपल्याला पातळ करायचं नाही आहे, हे असं घट्ट असलं पाहिजे। तर सर्वप्रथम मी काय, इथे बघा मी एक भांडं ठेवलेलं आहे, त्यात मी 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे। हे आता आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे। त्याच पाण्याच्या वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, ती यात टाकून घेते। आणि हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे। आपल्याला एकतारीख पाक करायचा आहे, जास्त असं उकळून जास्त घट्ट पाक करायचा नाही, आपल्याला एकतारीख पाक करायचं आहे। तर मी ते पाक करण्यासाठी हे पाणी ठेवलेलं आहे आणि दुसरीकडे मी तेल तापण्यासाठी ठेवते, कारण आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे, तर त्याच्यासाठी मी तेल तापायला ठेवलेलं आहे। तर आता आपण बाकीचं तयारी करून घेऊया। आता हे जे मिश्रण आहे, या मिश्रणात आपल्याला, माझ्याकडे रेड कलर आहे, फ्रूट रेड कलर, तो मी 2 थेंब टाकून घेणार आहे। आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यात। हे बघा, फ्रूट रेड कलर टाकून मी मिक्स करून घेतलेलं आहे। आणि आता आपल्याला शेवटला ह्याच्यात बेकिंग पावडर टाकायची आहे। बेकिंग पावडर आधी टाकून घ्यायची नाही आहे, ज्यावेळेला आपल्याला गुलाबजामुन तळायचे असतील त्याच वेळेला आपल्याला बेकिंग पावडर ह्याच्यात टाकून घ्यायची। तर मी आता अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकते। हे बघा, अर्धा चमचा मी बेकिंग पावडर घेतलेली, ती ह्याच्यात टाकून मी आता मिक्स करून घेणार आहे। हे बघा, बेकिंग पावडर टाकून मी चांगलं मिश्रण आपलं मिक्स करून घेतलेलं आणि किती फुलून आलेलं आहे बघा आपलं मिश्रण। हे बघा, आता मी हे तळायला सुरुवात करते। तेल आपलं तापलेलं आहे, तर गॅस मी लो टू मीडियमच्या मध्ये घेते आणि हे गुलाबजामुन आता आपल्याला याच्यात सोडायचे आहे। ते बघा, हे असे छोटे छोटे गोळे करून हे बघा, तुम्हाला दिसत असेल की कसे छोटे छोटे गोळे करून मी सोडते याच्यात एक एक। जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा सोडलेत गुलाबजामुन तरीही चालतील। एकीकडे आपला पाक तयार होतोय आणि एकीकडे गुलाबजामुन। हे बघा, आपला पाक तयार झाला का आपण बघूया। अजून चिकटपणा आलेला नाही आपल्या पाकाला, अजून थोडा वेळ आपण 5 मिनिटं उकळून घेऊया याला। आपला पाक तयार झालेला आहे एकतारी। आता मी गॅसची फ्लेम बंद करून टाकते आणि आपले गुलाबजामुन सुद्धा तयार झालेले आहेत। तर हे लगेचच गरम गरम आपल्याला पाकात टाकून घ्यायचे। तर मी हे पाकात टाकून घेते। आपल्या गुलाबजामुनचं बघा छान फ्राय झालेले आहेत, आवाज येत असेल तुम्हाला। तेल निथळलं की आपण हे लगेच सोडून द्यायचे पाकामध्ये। आता बाकीचे पण आपण असेच करून घेऊया। पाकामध्ये चांगले मुरले गेलेले आहेत गुलाबजामुन। तर आता मी हे एका ताटात काढून घेते गुलाबजामुन।
हे आता आपण काढून घेऊया. आवाज ऐकायला येतोय ना तुम्हाला? तर आता हे लगेच आपण पाकात टाकूया. मी सगळे तळून घेतले आणि पाकात सुद्धा टाकून घेतलेले आहेत गुलाबजामुन आणि मी काढून घेतलेत पाकातून. तर आता ह्याच्यात लगेच आपण मी 1 चमचा साखर घेतलेली ती टाकून घेऊया. साखर आपल्याला सगळीकडे टाकून घ्यायची अशी आणि हे असे असे हलवून घ्यायचे. अशा तऱ्हेने तयार झालेत आपले गुलाबजामुन. आणि माझ्या गुलाबजामुनचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थँक्यू, धन्यवाद.